छत्रपति शिवाजी महाराज की जय जय शिवराज आगे बढ़ो सर्व माझ्या मराठा समाजातील प्रमुख नेते पदाधिकारी सर्व कार्यकर्ते गणांनी मिळून एक आगळा वेगळा कार्यक्रम जो ऋण निर्देशाचा कार्यक्रम म्हणून आपण त्याला संबोधत तो मराठा समाजाला आरक्षण दिल्याबद्दल ऋण निर्देश सोहळा हा आपण इथे आज घेतला. या ऋण निर्देश सोहळ्यासाठी मी नावं घेते, तोपर्यंत सगळेजण आपापल्या खुर्चीवर बसा, म्हणजे माझं भाषण नंतर सुरू आहे. माझ्या मागे काही असतील त्यांना लाखून बोलते तुम्ही असे घेऊ शकता. या गृहनिर्देश सोहळ्यासाठी मंचावर विराजमान या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आरपी जिल्हा, मंचावर विराजमान भाजपचे प्रदेश सचिव देशमुख ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं, ते शिवसेनेचे शहर प्रमुख व्यंकटेश शिंदे, शिवसेनेचे आमच्या अनेक पक्षाचे त्यांचे चांगले संबंध आहेत आणि खंडावर होते वैद्यनाथ सोळंके, अंबेजोगाई तालुक्याचे अध्यक्ष नेताजी देशमुख, आमचे वृक्षराज निर्मल पाटील, मोहनदादा आचार्य मंचावर उपस्थित, भारत सोनोगे, आमचे दत्ताभाऊ देशमुख, बाळासाहेब कराळे, अंबेजोगाई पंचायत समितीचे सभापती झालेले जीवनराव कीर्तन, आमच्या बरोबर शिंदे साहेबांच्या दोन नव्या पिढ्या तिसरी पिढी आमचे शाम अपान, मंचावर उपस्थित हिंदूलाल आबा अत्यंत आमचा भोळा बाबा आणि जीवाचा कार्यकर्ता, मंचावर उपस्थित जिल्हा परिषदेचे सदस्य संजय हिराम, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आशीर्वाद दादा काळे, युवा मोर्चा अंबेजोगाईचे अध्यक्ष आणि संजय गांधी निराधारचे अध्यक्ष विलास जगताप, परळीच्या संजय गांधी निराधारचे अध्यक्ष सुधाकर कोळ, दत्ताकाका जाधव, प्रल्हाद सुवसे, नारायण सातपुते, शरद गारकर, सुधाकर कोळचं नाव मगाच घेतलं, सुरेश माने आमच्या तालुक्याचे अध्यक्ष आणि आमचा एक युवा चांगला तरफदार तरुण तरफदार कार्यकर्ता संतोष सोळंके, आमच्या कार्यक्रमाचे डायरेक्टर राहिलेले प्रभाकरराव कदम, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय पंडितरावजी मुठार, संतोषजी घरवरकर, मंचावर उपस्थित आमचे शेजारी, आमचे आणि आमच्या बरोबर कारखान्यापासून राहिलेले आमचे कौटुंबिक जिवायचे ज्यांचे संबंध आहे आदरणीय शेळके सर, कारखान्याचे डायरेक्टर राहिलेले आमचे भाऊसाहेबजी बोडके, त्यांचा युवा कार्यकर्ता केदार देशमुख, बालाजी सातपुते, बाबा शिंदे, तुकारामजी आचार्य, प्रदीपजी पिते, आबासाहेब मोकाशे, उमाकांत आचार्य, श्रीमंत सोळंके, रामेश्वर कदम, त्यांच्यावर उपस्थित जेवढी नावं माझ्यापर्यंत आली ती बऱ्यापैकी घेतली, एखादं राहिलं असेल तर त्यांनी माझी त्यांना मी क्षमा व्यक्त करते आणि समोर उपस्थित या मराठा समाजाच्या आनंदाच्या सोहळ्याला, गृहनिर्देशाच्या सोहळ्याला उपस्थित सर्व छत्रपती शिवरायांवर प्रेम करणारे, जिजाऊंच्या संस्कारावर प्रेम करणारे आणि तेवढंच प्रेम म्हणजे साहेबांमध्ये करणारे सर्व कार्यकर्त्यांना त्या समोरच्या चेहऱ्यामध्ये इतरही मला मराठा समाजाच्या आनंदात सहभागी झालेले बरेच लोक दिसत आहेत. आमचे नागरपुजे कांदे तिथे सगळे समाज आणि हे समाजाचं चित्र मला बघायचं आहे आणि मला आज ते बघून खूप आनंद झालेला आहे. मी जेव्हा या मंचावर आले आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली त्या सर्व लोकांना ज्यांनी आरक्षण मिळावं याच्यासाठी स्वतःचा जीव हा त्यांनी बलिदान केला त्यांना श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर आपण छत्रपती शिवरायांच्या समोर नतमस्तक होऊन त्यांना आपण त्यांना अभिवादन केलं. शिवरायांच्या समोर नतमस्तक होऊन कोरण्याच्या पूर्वी ज्यांनी एवढ्या शूरवीर पुत्राला जन्म दिला त्या माता जिजाऊच्या समोर आपण नतमस्तक झालो. आपल्या बरोबर मुंडे साहेबांचा आपण तिथे पूजन केलं. माझ्या जीवनामध्ये मी कोणत्या पदावर जाण्यापेक्षा मी महत्वाचं हे आहे
की माझ्या वडिलांच्या जीवनामध्ये त्यांच्या तोंडातून दिलेला प्रत्येक शब्द आणि समाजासाठी त्यांनी दिलेला वचन पूर्ण करण्याची देवाने मला ऐकत कोण आणि करण्याची नियत दिली आहे. ते माझ्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट. मी मुळामध्ये राजकारण करत असताना मला आमदार व्हायचे, खासदार व्हायचे, मला हे माझं स्वप्न नाही. मला तुम्हाला योग्य दिशा देणारा, तुम्हाला सुरक्षा देणारा, तुम्हाला विकास देणारा माणूस या राजकारणामध्ये टिकवायचा हे माझं ध्येय. आज तो माणूस मी आहे. भविष्यामध्ये आता मी 40 वर्षांनी अजून 10 वर्षानंतर कोणी चांगला तरुण एखादा माणूस उभा राहिला आणि तो जर एवढ्या समाजाच्या समर्पणाने सेवा करत होते तर त्याच्या डोक्याला आशीर्वाद देण्याचं मातृत्वाच्या भावनेने त्याच्या पाठी शुभ राहण्याचं माझं वाटतं. आज माझ्या तरुण कार्यकर्त्यांना मी प्रोत्साहन देते, ज्येष्ठांचा मान देऊन तरुणांना बरोबर घेऊन काम करण्याचा प्रयत्न करते. आणि हे करत असताना मुंडे साहेबांनी माझ्या पदरामध्ये एवढ्या जबाबदाऱ्या टाकल्या, त्या जबाबदाऱ्या भविष्यामध्ये पेलण्याची शक्ती मला येते. ती येते तेव्हा जिजाऊकडे बघून येते, ती येते छत्रपती शिवरायांच्या विचारांना वाचून स्मरून त्यांचा अभ्यास करून. आज मराठा आरक्षणासाठी आपण सर्व आनंद सोहळा इथे साजरा करतो. आरक्षणाची लढाई आजची नाही, 2014 साली निर्माण झालेली लढाई नाही, गेल्या अनेक वर्षाची लढाई आहे. ज्या समाजाने राज्यकर्ता म्हणून सरदार म्हणून ज्या चांगले सदन शेतकरी म्हणून जीवनामध्ये सुरुवात केली त्या समाजाची ओळखीच्या का झाली हा प्रश्न समाजाच्या मनाला या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याच्या प्रत्येक जाती धर्माच्या मनामध्ये. राजकीय पद जेव्हापासून राजकारणाचा उदय झाला आहे की प्रमुख सर्व पद गृहमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, ऊर्जा मंत्री असेल, कृषी मंत्री असेल, शिक्षण मंत्री असेल, सर्व पद मराठा समाजाच्या ताब्यामध्ये राहिली. मराठा समाजाच्या ताब्यामध्ये राहत असताना आमचा अहवाल असा का सांगतो की मराठा हा आर्थिक दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या अत्यंत मागासलेला हा समुदाय झालेला. कारण आपल्या आपल्या ज्या समाजाच्या जीवावर आरूढ होऊन राजकारण करणाऱ्यांनी फक्त आणि फक्त उच्चावर जाऊन त्यांनी स्वतःचा आपलं स्वतःच बळ वाढवण्याचं काम केलं, समाजाला मोठं करण्याचं काम नाही केलं आणि म्हणून समाजाची गवर्नमेंट नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळण्याची वेळ का आली तर मराठा समाजाच्या या नेत्यांनी मराठा समाजाकडे संवेदनशीलपणे बघायचं होतं, त्यांनी बघितलं म्हणून ती वेळ आली. आणि म्हणून मराठा समाजाने जेव्हा आंदोलन केले राजेशी आपण उत्तम मार्गदर्शन केलं, स्वयंनी उत्तम मार्गदर्शन केलं, रंगीबेन शिंदेनी पूर्ण तो इतिहास सांगितला आणि हे सगळं सांगत असताना आपण सर्वांनी मार्गदर्शन करत असताना आपण निवर्णन केलं की मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये कोणत्याही नेत्याने प्रकार घेणार नाही, मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये कोणत्याही राजकीय नेत्याला प्रवेश झाला नाही. आपण जर बघितलं मुंबईचं आधार नेत्यांचं आंदोलन कोणत्याही राजकीय नेत्याला त्यांनी प्रवेश मिळू दिला नाही. मराठा समाजाचा आंदोलन हा मराठा समाजाचा मूक आक्रोश हा त्यांनी कुठलाही आवाज न करता करण्याचा प्रयत्न केला. मग त्या आंदोलनामध्ये फार मोठा वळण निर्माण झाला, आंदोलनाला आक्रमकतेचं स्वरूप यायला लागलं आणि या सगळ्या माझ्या लोकांनी स्वतःच्या प्राणाचा वळ लागला. तुम्हाला जर आठवत असेल तर तेव्हा एक मी हेच लिहिला होता की भावंडो आपला जीव घेऊन नका लढा पण आपला जीव घेऊ नका. ही भावना म्हणाली नाही, एखाद्या मुलांनी जेव्हा एखाद्या मुलावरून उडी घेतली त्याचा जीव गेला त्याच्यावर राजकारण करणाऱ्यांची टोळी जाऊन राहिली आणि एखाद्या मुलाचा जीव देऊन त्याला किती पैसे दिले तर त्याच्या आईच्या पोटातला खड्डा आपण कधीच भरून काढू शकत नाही. ती म्हणते मेधाचे आरक्षण झाले ते आरक्षण मला आरक्षण नको, माझा मुलगा मला परत पाहिजे, तो घरी राहिला शिकला नाही तरी मी माऊली त्याला 2 तास पवाली मी तिच्या मनात घेतलेला एक माऊली म्हणून माझ्या मनामध्ये आहे म्हणून मला तिच्या मनात घेतलेला जावा. आणि म्हणून ती सांगितलं मला एका पत्रकाराने सांगितलं काय तुमचं वय एवढं लहान आहे तुम्ही माता म्हणून घेत असणार तुम्हाला तर माता मी झाले तर 22 वर्षी मला लेखून झालं तुम्हाला माझा 17 वर्षाचा मुलगा आहे माता वेळा काय गरज आहे. आज माता ही भावना आहे त्याला वयाची गरज नाही, ममत्वाला वयाची गरज नाही. मी माझ्या समाजामधल्या सगळ्या जाती धर्माच्या माझ्या संघर्ष करणाऱ्या लोकांच्या जेव्हा मातृत्वेच्या भूमिकेने बघते नेता जेव्हा माता होत असतो तेव्हा त्या नेता आणि नेता आणि मातेच्या भूमिकेतून समाजाची जेव्हा तो आपला हात त्याच्याकडे करतो त्याचा हात कधीच एका मराठ्याकडे हातामध्ये समाज हात म्हणून नेमका चुकला
सर कोजू केला याच्याबद्दल मला पीडा वाटली. न्यूज चॅनल आले की नाही, अमुक झालं तमुक झालं, व्हिडिओ रेकॉर्डिंग टाकला, त्यांनी उठ मारली, त्यांनी जीव दिला. म्हणजे बघून माझ्या मनाला खूप खूप यातना झाल्या. मी आव्हान केलं की नका रे आपला जीव. मग त्या आव्हानाचा नंतर जेव्हा मी काय 24 जुलैला माझा वाढदिवस असतो, 24 जुलैला माझा वाढदिवस असताना कधीच मी जीवनामध्ये माझा वाढदिवस साजरा केला. तरीही माझा निवडणूक झाली, मी मोठा नागरी सत्कार केला, उभो केला. आता प्रीतम मुंडे एवढ्या मनाने घेऊन आल्या, पण आम्ही काही मोठी रॅली केली, काही मोठा सत्कार केला आम्ही असं करत नाही. साधेपणाने आमचा विजय आम्ही साजरा करतो आणि आम्ही समाजामध्ये काम करत असताना लोकांच्या कामाला एक काम झालं की दुसरं काम, तिसरं काम. तो मराठा आरक्षणाच्या त्या पुरेमध्ये माझा वाढदिवस होता. वाढदिवस मी कधीच साजरा केला नाही, पण लोकांनी फार विचारली की नाही यंदा तुम्ही पुरेमध्ये आया. मुंडे साहेबांच्या नंतर आम्ही पण दुःखामुळे कुठल्याही गोष्ट साजरी केली. आम्हाला वाढदिवसाला नुसता आम्हाला भेटायचं, तुम्हाला आम्हाला तुम्ही साजरे करून आम्हाला फक्त भेटायचं. मराठा आंदोलन भेटलो माते
आपल्या दामे लेखाला खरं सांगणं. आता त्याला सांगितलं की आपल्या लेखाला नेहमी तू देखण्याचं तुझ्यासारखा कोणी नाही, मात्रात आपलं लेखन देखण्यास वाटतंय. तर जेव्हा तो घराचा उंबरत ओलांडतो तेव्हा त्यांनी कुठल्या तरी भ्रमामध्ये राहिला नाही पाहिजे. त्या मुलाला त्याची शक्ती वाढवणं काम केलं पाहिजे. आणि विधाव सरती माता माझा आदर्श, मी माझ्या जीवनावर जेव्हा संघर्ष यात्रा काढली तर मी सिंदके राजा माझं सासर आहे, माझ्या जिजाऊंचं जन्मस्थान आहे. त्या ठिकाणाहून सिंदके राजाला जिजाऊंचं दर्शन घेऊन ती माझ्या संघर्ष यात्रेची सुरुवात केली. त्यानंतर मी सावित्रीबाई फुलेंच्या जन्मस्थानी न्यायवाला गेले. त्यानंतर मी त्याचा समारोप अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जन्मस्थळी चौंडीला केला. अरे रमाई अहिल्यादेवी आणि आमच्या जिजाऊ सावित्री देवी यांचं योगदान कितीतरी म्हटलंय. स्त्री असल्यामुळे ते योगदान मला खूप महत्वाचं आहे मुलाचं. शिवबा आपण म्हणतो जय जिजाऊ जो जय शिवाय, बरोबर आधी मातेचं नाव आहे. अरे त्या 14-15 वर्षाच्या कोवळ्या लेखनाच्या हातात तलवार देऊन त्याला स्वाभिमान शिकवला काही जन्मतच झाला. शिवाजी महाराजांना स्वाभिमान शिकवला. गुलामी करायची नाही शिवाया, शिवबा ही तलवार ह्या रक्ताचं बलिदान केलं तरी चालेल, आपल्याला स्वराज्य स्थापन करेल. त्या छत्रपती शिवरायांनी स्वराज्य दिलं. त्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आहोत. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य देत असताना त्यांनी जातीपातीचा विचार केला का? त्यांची लढाई परकीय आक्रमणाविरुद्ध होती. आणि परकीय आक्रमणात हे तेव्हाच ना का, आता कोणी परकीय नाही. हे टोपी घातलेले दाढी वाढवलेले माझे सगळे माझे मुस्लिम बांधव आता माझे भारतीय आहेत, ते परकीय नाही आहेत. तेव्हा त्या परकीय आक्रमणाविषयी छत्रपती शिवरायांची लढाई आहे. आता आपली लढाई बंद झाली पाहिजे. या देशामध्ये ज्याच्याकडे आधार कार्ड आहे त्याच्याकडे स्वतःचा तिने स्वतःची आयडेंटिटी आहे, देशाचा नागरिक आहे, देशामध्ये मतदान करतो तो माझ्या देशाला नागरिक. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आम्हाला सांगितलं की आता विश्वासाचं राजकारण करा. गरीबाला जो कष्टकरी आहे जो काम करतो दोन वेळा पोटाची खळगी भरणं ज्याला शक्य नाही, ज्याला शिक्षण मिळालं नाही, ज्याला आरक्षण मिळालं नाही, त्याचं मत बनवणं आणि त्याला भेगवणं किती सोपं आहे. ठीक आहे भेगवलं झालं आता पण आता हे जाणार नाही. आता सर्वांना विश्वासामध्ये घ्यायचं आणि काम करायचं. आणि म्हणून 50 वर्षाचा हा लढा यशस्वी का झाला, कारण असा आमच्या राज्य आमच्या मंत्रिमंडळात असं कोणीच नव्हतं ना ज्याला मराठा समाजाची मत अडकायचं होतं. मंत्रिमंडळामध्ये असं कोणीच नव्हतं ना ज्याला स्वतःला राजा म्हणून घ्यायचं होतं. आमच्या मुख्यमंत्र्यांना जातीवर निवडणाऱ्या लोकांनी कोणी आरक्षण दिलं नाही. मुख्यमंत्र्यांनी अशी वकिलांची फौज उभी केली की आरक्षण कोर्टामध्ये टिकलं. एक अशा प्रकारचं आरक्षण दिलं ते कोर्टामध्ये टिकलं. काय आजचं आरक्षण कोर्टामध्ये टिकलं नाही. आणि हे लोक इतके समाजकंटक आहेत की हे आरक्षण कोर्टात टिकू नये म्हणून कोण देव पाण्यात घालून बसले की आपलं आरक्षण टिकलं नाही. तो भाजपचं करणं आहे, शिवसेनेचं करणं आहे. पण बघा माणूस मनापासून ती गोष्ट करतो ती यशस्वी होते. ज्या छत्रपती शिवरायांनी वैभव दिलं, ज्या छत्रपती शिवरायांनी स्वराज दिलं, त्या छत्रपती शिवरायांचा नंतर एवढ्या शतकानंतर आरक्षणाची लढाई करायला रस्त्यावर यावं लागलं. आता जबाबदार लोक आपण राजकारणातून हद्दपार केले मी आपल्या मनापासून स्वागत करतो. आता ही निवडणूक खरंच सगळ्या राज्यातून फोन तुमचे पंधरा 25,000 हाणार का, 30,000 हाणार का, जातीवाद वेळे का, पुढे आमची कार्यकर्ते म्हणायचे गावात काही गडबडून जातीवाद वेळे काय जातीवाद आहे. मला किती ते बजरंग मंडळीच्या मतदारसंघात तिथे लोक म्हणले ते आम्हाला तुम्ही खूप आवडता, आम्हाला साहेब खूप आवडता, आम्हाला तुम्हालाच मतदान करायचंय, माणूस बोलले आमचे त्यांचे बोलले. मी म्हणलं कशी आपण काय प्रॉब्लेम ते सर्व म्हणजे जातीचं बघा. माणूस मी विचार करत सभेमध्ये उभा करून दोन विचार आहे की सरपंच. अरे कोण सरपंच आहे कोण आता का सरपंच उभे राहिले किती तुमच्या गावाला किती मला आहे दोन कोटी तुमच्या गावात रस्ता झाला का हो दहा कोटीचा म्हणजे तुमच्या गावात किती मंदिरांचे लोक राहतात एक कोण नाही. मग मी विचारली काय सर मी जन्म घेतला तर समाजावर प्रेम करणं माझं कर्तव्य आहे. मी जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत करणार. मी जन्म घेतला तर समुदायावर म्हणजे समाज नाही तो पूर्ण समुदाय असेल त्यांच्यावर प्रेम करणं माझं कर्तव्य आहे. पण ज्या महाराष्ट्रामध्ये मी जन्म घेतला त्या महाराष्ट्रातले सर्व समुदाय जाती धर्म हे मी राजकारणात असल्यामुळे माझं काही प्रयत्न बनवू शकत असतील पीडित असतील तर त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं. मुंडे साहेबांच्या समाधीच्या दोन्ही बाजूला मी दोन वाक केले मी रुकणार नाही, मी थकणार नाही, मी कुणासमोर कधीच राहणार.
मी छत्रपती शिवरायांना आळा घातला आणि तिथून मला मला बाबासाहेब आंबेडकरांना उल्लेख करण्यासाठी ज्यांनी स्वराज्य दिलं आणि ज्यांनी संविधान दिलं त्याच्यामधला 5 मिनिटाचा प्रवास फार महत्वाचा. त्या 5 मिनिटाच्या प्रवासामध्ये अनेक लोक आम्हाला भेटू शकतात. ज्यांनी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा वसा आपल्या क्रांतिज्योती ज्योतिबा फुलेंच्या हातात घालत घेऊन पुढे चालत त्या महाराष्ट्रामध्ये अनेक या छत्रपती शिवरायांना हार घालून महामानव बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत येईपर्यंत आम्ही एक उत्तम राज्यकर्ता आमची पुण्यशो बांधल्या देवी रोकर यांचा ग्रह समोर देणार. या वाटेमध्ये आम्ही अण्णाभाऊ साठेंचा चेहरा सोहळा समोर आणू शकतो. या वाटेमध्ये आम्ही वेगवेगळ्या विविध काम करणाऱ्या लोकांचा चेहरा सोहळा समोर आणू शकतो आणि त्यांचे चेहरे डोळ्या समोर आले त्यांच्या जयंत्या साजऱ्या करणे म्हणजे आपण काम करणे नाही एकदा बघून करा.
त्या बदल हा आपल्याला नेतृत्वाचा करायचा नाहीये, प्रवृत्तीचा बदल करायचा आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून एकत्र यायचं आहे आणि आपण सर्वांनी कामाला लागायचं. मराठा समाजाला मी परत एकदा अभिनंदन करते. तुमच्या अत्यंत संयमशील लढ्याचं प्रतीक हे आहे की आपल्याला हे आरक्षण मिळाले आहे. माझ्या मराठा बांधवांना हे आरक्षण मिळाले आहे. आणि आता ह्याच्यात एक मी सुप्रीम कोर्टात चाललंय अमुक करायला येते कसं आम्ही आरोग्य इलेक्शन पूर्वी की गडबड करणारे लोकांची मला क्यू येते. म्हणजे एखाद्या माणसाला मिळालं तर एवढं करण्याचा एक माणूस आला त्यांना सांगितलं तुम्हाला माझी निवडणुकी केलं पाहिजे. म्हणजे नाही हरकत नाही, मी माझी प्रॅक्टिस करते, तुम्ही दुसरीला मदत करा. तर एवढं काय होतं की निवडून आल्याचं बरं वाईट. म्हणजे तुम्हाला माझ्या निवडून मी मदत विचार करायची होती, मी निवडून येण्यासाठी. मग मी निवडून तुमच्याशिवाय आले तर तुम्हाला कौतुक वाटलं पाहिजे आणि तुम्ही मला तुम्ही शपासही दिली पाहिजे. एखादा माणूस कर्तृत्व दाखवत असेल तर त्याच्या पाठी शोभा राहिला पाहिजे. हे आरक्षण या सरकारने दिले ते स्वीकारलं गेलं पाहिजे. हे आलं कसं ह्याचा प्रयत्न आतापर्यंत या पक्षाने केला. म्हणून लोकसभेत त्यांना दुरून चाललेली आहे. विधानसभेमध्ये तर ते सुद्धा वेळ राहणार नाही, याच्याही पुढे जाईल त्याचा मला विश्वास आहे. म्हणून सर्व वंचितांचा लढा पुढे नेण्यासाठी काम करणार आहे. मी आपल्याला सांगणार आहे की आपण आता बदलायचं, आपल्या आपल्या पद्धती आणि आपल्या प्रवृत्ती या बदलल्या पाहिजे. आणि त्या बदलूनच समोर येते. लोकांची सेवा हे माझा परमधर्म आहे, हे माझा पहिलं कर्तव्य आहे. आणि त्या सेवेचे तुम्ही सेवेमध्ये बदलायला वगैरे घेत असाल तर ते पण सही करा. लग्नाला जाणं असेल ते पण सही, आता तेही स्वीकारलं आहे. आणि सगळ्यांना बरोबर करून तुमचा विकास करून तुमचे जीवन चांगलं करणं हे माझं कर्तव्य आहे. माझी लढाई कोणाशी नाही, माझा कोणाशी पर्सनल भाग नाही. मी कोणत्याही व्यक्ती माझ्या जवळच्यांमध्ये अंतर नाही, सगळे माझे प्रिय आहेत. जो काम करतो तो मला आवडतो. शनी कर्म बाह्य अकर्म कर्म नाही करणारा उभा खुशाई करणारा माणूस मला लगेच करतो. एक्सरे रिपोर्ट असतो डोळ्यामध्ये आपल्या. त्या माणूस स्वतःची बडाई करतो असे लोकच नाही माझ्या परळीमध्ये. मला परळीचं खूप कौतुक आहे. तुम्ही कुणाला विचार काय करून सांगते, परळीचे लोक सारखे शिस्तीचे लोक जगात कुठे सापडणार नाही तुम्हाला. अत्यंत शिस्तबद्ध लोक आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी आता आपली प्रवृत्ती आपल्याला आपली लढाई कुणाशी नाही, आपली लढाई वाईट प्रवृत्तीशी आहे. राजेजी सांगितलं की चांगल्या लढाई मध्ये निवड करायचं, फारा उघड नाही. स्वतःच्या भविष्याला आणि स्वतःच्या भविष्याला आणखी कोण चांगली सुधारणा देऊ शकतं या व्यक्तीला निवडा. ज्या व्यक्तीला स्वतः काही नवीन काही घर बांधलं नाही, मी काही नवीन मुलीची गाडी 2009 वापरते तीच वापरते. अजून माझ्या जीवनात काही बदल झाले नाही, तुमच्या जीवनात बदल झालाय का नाही हा प्रश्न स्वतःला विचारा. मी त्या असल्यामुळे तुमच्या जीवनात बदल झाला तर माझ्या इथे असायला तुम्ही काय असून मी बंगले बांधले, मी मोठे मोठे फॉर्मर बांधले, मी स्वतःच कौतुक करून घेतलं, माझ्या ग्राहकात घड्याळ आले, माझ्या वावर आले, माझा शांतपणा झाला तर मग तुमच्या माझ्याबद्दल नाही. मी या तुमच्यावर तुम्ही तिथे तर तुमचा बदल झाला पाहिजे, तुला चांगला बदल झाला पाहिजे. तो झालाय का नाही हा प्रश्न विचारा. प्रत्येकाच्या जीवनात कुठल्या ना कुठल्या माध्यमातून स्पर्श झालाय का नाही हे तुम्ही विचारा. तुमचं उत्तर नक्कीच होणार. माझी लढाई कुणाशी नाही, माझी लढाई कुठलीही जिद्द माझ्या मनात नाही. एकच जिद्द आहे, खुद से जिद्दे की जे नाही मुझे खुद कोणी हरा नाही. मी जे चांगलं केलंय त्याच्यातून मला स्वतःला पहिल्यापेक्षा चांगलं करायचंय, मला स्वतःलाच हरवायचंय. मला दुसऱ्याला हरवायचं नाहीये, मला मागच्या पेक्षाही पुढे जाण्यासाठी स्वतःला हरवायचं. खुद से जिद्दे की जे नाही मुझे मुझे खुद कोणी हरा नाही. मी भीड नाही हूँ दुनिया की, मेरे अंदर ही जमाना है. या वृत्तीवर तुम्ही सर्व माझा घटक आहात हे विचार करून ते काम करत असताना आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला अत्यंत महत्वाचा. त्यामुळे ही लढाई माझ्या व्यक्तीची अशी वाटली जरी असली तरी सामान्य माणूस माझ्यावर होता. मोर्चा नसेल, नेता नसेल, पदाधिकारी नसेल, आमदार खासदारही नसेल, भविष्यात असतील किंवा काम मागे असतील तर सामान्य माणसाचा विश्वास आणि माझा पाळणारा सामान्य कार्यकर्ता अनुभवचा कार्यकर्ता हा माझ्या बरोबर होता. त्याच्यामुळे मी अत्यंत निश्चित झाला. हा विजय मी तुम्हाला समर्पित करते. हा विजय मी जय जिजाऊ राज छत्रपती शिवरायांना साहेबांना समर्पित करते. आणि तुमचं आज खूप लोकांना पश्चाताप आहे. आम्ही कुठची बैठक घेतली ते म्हणाले तरी आता लोक म्हणून खूपच तिकडं मतदान केलं, थोडस ते पाहुले लावले आपण प्रमुख करत बसले म्हणजे आम्ही खूपच तिथं मतदान केलं. आता वाटेल का इथं आपण करायला पाहिजे होतं, पण आम्ही आता विधानसभेला बघून काढणार आहे. काढणार आहे का आता तर पाहुणे लावण्याचा काही विषय नाही भविष्यात. आता तरी काय मला आधी एक विचार केला तर माणसाला मंत्रालयात जाता येईल का?
दुसरा विचार केला तो दिल्लीत गेला तर त्याला दरवाजातून आत कोण यावं असं म्हणत होते. उगीच कुणाने म्हणून त्याला काही पॉईंट देणार. त्यामुळे लग्नाला पाहुणे बोलवा, पाक्षाला पाहुणे बोलवा, साखर कुणाला बोलवा. निवडणूक ही फक्त माणसाच्या कर्तृत्वाला बघून मतदान करा, त्याच्या नेतृत्वाला आणि त्याच्या दातृत्वाला बघून मतदान करा. आणि मला जीवनामध्ये आपण संधी दिली आहे, दोन आमदार झाले मी एका मंत्री झाले एवढं करू शकते. एकच संधी तुमच्या गळ्यात कोणताही कपडा आहे, कोणताही गंज आहे, एकच संधी. हिरवा आहे, लंबा आहे, हिरवा आहे, लाल आहे, निळा आहे, एकच संधी आपल्याला पाहिजे तुमचं सोनं करण्यासाठी. माझं नाही एवढ्या निमित्ताने सांगितले. आणि हा सर्व या लोकसभेचा हा निकाल जो आहे तो योगायोगाने विषय आला. मराठा आरक्षणाचं अभिनंदन मी करतेच आहे. मराठा आरक्षण मिळाल्याबद्दल मलाही खूप मनापासून आनंद आहे. आणि त्याच्याहून आनंद असं आहे की ओबीसीला जगांना लाकडा मिळालेला आहे. कारण ती भूमिकाच महत्वाची आहे. ओबीसीला जर धकायला असतं तर तुमचं मराठा आरक्षणातलं होतात टिकलं नसतं. आणि म्हणून तुमच्या साहेबांनी जे भाषण केलं त्याच्यात ते म्हणाले की ओबीसीला धकायला लावलं का मगच ते कोर्टात टिकतं, मगच ते घटनेमध्ये मान्य होतं. आणि ते आपल्याला मिळालेलं आहे. आता जाती पाठीच्या भिंती आपण पुन्हा लागा. आणि सर्वांनी स्वतःच्याच भविष्याच्या सोन्यासाठी एक संधी आपल्याला द्यायची असं या निमित्ताने मी आता आवाहन करते. आपण माझं सरकार आणि कौतुक मध्ये खूप कमी होतं. आज लक्ष सरकारमध्ये होते पण मी नुसता संघर्ष पाहिला, आरोपच काही तुम्ही उठाय पंकजा मुंडेचं नाव घेतली बातमी होते. मग कुणी म्हणायचं पंकजा मुंडे अमुक केलं पंकजा मुंडे होते. परवा तर मुख्यमंत्र्यांना सर्व तुम्हीच उत्तर द्या. माझी तब्येत बरी नाही, मुख्यमंत्र्यांना उत्तर दिलं माझ्या कागद म्हणजे अभ्यास नाही, नॉलेज नाही, कोणीतरी पेपर लिहिले असतील, काही पेपर पाहिले असतील, कुठेतरी लेक्चर वगैरे डोक्यावर बसून दादागिरी घेऊन मार्ग घेतले असतील. असे लोक जर राजकारण झाले तर सुरू आहे. जरा तरी अभ्यास पाहिजे, घटनेचा अभ्यास पाहिजे, कुठे काय झालंय, कुठे टेंडर मिळते, तर हे सगळं खरं तर खूप झेलं. राजकारण त्या सत्तेमधल्या पाच मंत्र्यांची नावं सांगा आणि त्यांच्यावर जरी आरोप सांगा. पाच मंत्र्यांची नावं सांगा, त्यांच्या विरोधात कोणी सांगा, त्यांच्या विरोधात नाव सुद्धा कोणा सांगायला नाही. मी मात्र एवढा विरोध घेतला जिल्ह्यात जिल्हा माझ्या मतदारसंघात जिल्हा एवढा संघर्ष केला. केवळ केवळ चांगल्या हेतूची राजकारण करते म्हणून मी करत आली. ज्या दिवशी हेतू सफल होणार नाही त्याची मी राजकारण होणार नाही. माझा हेतू जोपर्यंत तुमच्या भविष्यासाठी नाही आहे, तुमच्या चांगल्यासाठी नाही, तोपर्यंत माझ्या जीवनामध्ये दुसऱ्या कुठल्याही गोष्टीला स्थान नाही. आपल्या सर्वांना परतीचं अभिनंदन करते. आणि आज इथून आपण सर्व निश्चय करून जायचं आहे. तुम्ही एका एक मराठा लाख मराठा आपण घोषणा दिली आहे तर मला एका मराठा मराठी लाख महत्वाचं आता हे करायचं आपल्या निवेदन करायचं आपण समजून घेऊन जायचं. आणि आपण चांगल्या भविष्याला छत्रपती शिवरायांना मध्ये असणाऱ्या राज्याच्या महाराष्ट्राच्या समाज माणसाच्या बळीच्या भविष्यासाठी आपण सर्वांनी काम करायचं. तेवढं आपल्याला आव्हान करते. माझ्या मनी धन्यवाद.